Hi, welcome to my YouTube channel. Welcome to my YouTube channel, Innocent Shiva. Today, आज आपल्याला काय ॲडव्हान्स जावा स्क्रिप्टचा आहे ना, पुढचा भाग बघायचा आहे, ठीक आहे. ॲडव्हान्स जावा स्क्रिप्टचा थर्ड पार्ट बघायचा आहे, ठीक आहे. थर्ड पार्ट म्हणजे सेकंड पार्ट. 2 मिनिटं. ओके. सो लेट्स स्टार्ट. आता नेक्स्ट टॉपिक काय आपला व्हिडिओ ऑब्जेक्ट. व्हिडिओ ऑब्जेक्ट हा आपला नेक्स्ट पॉइंट आहे. ॲट द व्हेरी टॉप ऑफ द ऑब्जेक्ट हिराकी इज द विंडो ऑब्जेक्ट. ओके. म्हणजे हिराकी या शब्दाचा अर्थ काय माहिती का? विंडो ऑब्जेक्ट. विंडो ऑब्जेक्ट काय हिराकी हिराकी म्हणजे परंपरा. परंपरा म्हणजे तुमच्या वडिलांनंतर तुम्ही ठीक आहे. तुमच्या सगळ्यात पहिले तुमचे कोणी आजोबा ठीक आहे. त्याच्यानंतर कोणी तुमचे वडील, त्याच्यानंतर कोणी तुम्ही ठीक आहे. हिराकीचं म्हणजे आता असं परंपरा असं एक प्रकारची. समजा तुमच्या आजोबांनी एखादी परंपरा केली, तुमच्या वडिलांनी केली, त्याच्यानंतर तुम्ही गेले ठीक आहे. असं हिराकीचा अर्थ असतो. हिराकी काय विंडो ऑब्जेक्ट आहे. म्हणजे विंडो ऑब्जेक्ट एक प्रकारची परंपरा असते ठीक आहे. परंपरा म्हणजे समजण्यासाठी की ॲट द व्हेरी टॉप ऑफ द ऑब्जेक्ट हिराकी इज द विंडो ऑब्जेक्ट. विंडो हिराकी म्हणजे काय सगळ्यात मेन व्यक्ती. हिराकी म्हणजे काय सगळ्यात मेन. विंडो ऑब्जेक्ट काय सगळ्यात मेन ऑब्जेक्ट आहे असं. सगळ्यात मेन गोष्ट ठीक आहे. विंडो ऑब्जेक्ट इज पॅरेंट ऑब्जेक्ट ऑफ ऑल ऑब्जेक्ट ठीक आहे. पॅरेंट म्हणजे काय सगळ्यात मोठी व्यक्ती. इट रिप्रेझेंट्स अन ओपन विंडो इन ब्राउझर. एक ओपन विंडो असते ठीक आहे. कसे ब्राउझर मध्ये ठीक आहे. अँड ब्राउझर ऑफ विंडो इज क्रिएटेड ऑटोमॅटिकली बाय द ब्राउझर ठीक आहे. ती ब्राउझरद्वारे क्रिएट केली जाते. नेक्स्ट काय विंडो ऑब्जेक्ट रिप्रेझेंट्स अन ओपन विंडो इन अ ब्राउझर. An object of window is created automatically by the browser. Following table shows some of the methods and properties of for window object. विंडो ऑब्जेक्ट म्हणजे काय पॅरेंट ऑब्जेक्ट येतो ठीक आहे. म्हणजे सगळ्यात मोठा व्यक्ती असं समजून घ्या ठीक आहे. त्याच्या अजून काय काही पॉईंट्स आपण ते बघू खालचे आता. पहिलं काय प्रॉपर्टी, याच्यात काय डिस्क्रिप्शन. नेम काय पहिलं स्टेट्स ऑर रिटर्न द नेम ऑफ अ विंडो ठीक आहे. याच्यामध्ये काय सेट्स येतात और द रिटर्न्स द सेम ऑफ अ विंडो ठीक आहे. म्हणजे सेट्स म्हणजे काय प्रसंच असतो याच्यामध्ये ठीक आहे. अजून काय रिटर्न द नेम ऑफ अ विंडो. त्याच्यानंतर काय लोकेशन रिटर्न द लोकेशन ऑब्जेक्ट फॉर द विंडो. रिटर्न केलं जातं लोकेशन ठीक आहे. नेक्स्ट काय डॉक्युमेंट्स. या गोष्टी फक्त एक वाचण्यासाठी करायच्या ठीक आहे. जास्त काही इम्पॉर्टंट नाही. रिटर्न्स द डॉक्युमेंट ऑब्जेक्ट फॉर द विंडो. नेक्स्ट काय क्लोज रिटर्न्स अ बुलियन व्हॅल्यू इंडिकेटिंग वेदर अ विंडो हॅज बीन क्लोज ऑर नॉट ठीक आहे. नेक्स्ट काय मेथड डिस्क्रिप्शन अलर्ट डिस्प्लेस द अलर्ट बॉक्स कंटेनिंग मेसेज विथ ओके बटन ठीक आहे. अरे ठीक आहे माहितीच तुम्हाला ठीक आहे. अलर्ट बॉक्स असतो ठीक आहे. एक कन्फर्म डिस्प्लेस द कन्फर्म डायलॉग बॉक्स कंटेनिंग मेसेजेस विथ ओके अँड कॅन्सल बटन. आणि प्रॉम्प्ट प्रॉम्प्ट तुम्हाला माहिती आहे डिस्प्लेस द डायलॉग बॉक्स टू गेट इनपुट फ्रॉम द युजरकडून इनपुट घेतलं जातं ठीक आहे. नेक्स्ट काय ओपन ओपन द विंडो ठीक आहे. क्लोज क्लोज ब्लर रिमूव्ह फोकस फ्रॉम द करंट विंडो बरोबर आहे. फोकस सेट द फोकस टू करंट विंडो. प्रिंट प्रिंट द कंटेंट ऑफ करंट विंडो. सेट टाइम आउट ठीक आहे. कॉल्स अ फंक्शन और इव्हॅक्युएट्स एक्सप्रेशन आफ्टर स्विच बेट नंबर ऑफ मिली सेकंड्स. नेक्स्ट बघू आता याचा एक प्रोग्राम होता डॉक टाइप HTML हेड टायटल विंडो ओपन अँड क्लोजर टायटल ठीक आहे. हा विंडो सगळ्यात फर्स्ट चॅप्टर मध्ये हा प्रोग्राम सगळ्यात पहिल्या चॅप्टर मध्ये पण ठीक होता ठीक आहे. याच्यामध्ये काय बघायचं आता बघू. टेक्स्ट जावास्क्रिप्ट फंक्शन मेक न्यू विंडो ठीक आहे. याच्यात जे मोठी मोठी कोड्स आहेत ती कोड जास्त कोड लक्षात राहणार नाही खरं म्हटलं ठीक आहे. पण मॅक्सिमम छोटी कोड लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. छोट्या कोडून मोठा कोड बरोबर लिहिता येईल ठीक आहे. काय न्यू विंडो डॉट डॉक्युमेंट बॉडी बॅकग्राऊंड कलर ठीक आहे स्काय ब्लू. फ्लिप हेड बॉडी इथं पहिले बघायला ठीक आहे. तेच ते पहिले बघायचं ठीक आहे. क्रिएट न्यू विंडो. नेक्स्ट बघू आता काय तो का आपण एक कोड बघून घेऊ. याचा एक आउटपुट हा ठीक आहे. डॉक टाइप HTML हेड स्क्रिप्ट टाइप फंक्शन सॅम्पल फंक्शन विंडो सेट टाइम आउट फंक्शन नेक्स्ट अलर्ट 4 seconds have passed स्क्रिप्ट हेड. आणि याच्यात काय बटन व्हॅल्यू टाइम आउट सॅम्पल फंक्शन. आणि याचे काय आउटपुट आहे ठीक आहे. याच्यानंतर काय डू इट बाय युअर सेल्फ ठीक आहे. जावास्क्रिप्ट Events are actions done by the user or an application that occurs on the web page. म्हणजे काय एक अशी ऍक्शन्स असतात जे काही जावास्क्रिप्ट वर घेतल्या असतात इव्हेंटवर. इन प्रिव्हियस इयर वी स्टडी डिफरंट कीबोर्ड्स इव्हेंट ऑन की प्रेस ऑन की डाऊन ऑन की अप ठीक आहे. माऊस इव्हेंट ऑन क्लिक ऑन माऊस मुवमेंट ऑन माऊस मूव ठीक आहे. असे काही इव्हेंट्स जे 11th मध्ये तुम्ही शिकले असतात ठीक आहे. इनपुट अँड अदर ऑब्जेक्ट्स इव्हेंट्स ठीक आहे. इव्हेंट हँडलर डिस्क्रिप्शन
ऑन ब्लर इट occurs when user leaves or field or loses focus of an element. ठीक आहे. ऑन फोकस इट occurs when an element gets focus. ठीक आहे. हे इझी गोष्टी आहे, वाचा काही कळत नाही. ठीक आहे. ऑन चेंज इट occurs when user changes content of an element. ठीक आहे. कंटेंट चेंज केलं जातं, म्हणजे ठीक आहे, जे गोष्टी आहेत ते चेंज केल्या जातात. ऑन सिलेक्ट सिलेक्ट केलं जातं. ऑन सबमिट सबमिट केलं जातं. ठीक आहे. रिसेट रिसेट केलं जातं. ठीक आहे. आणि ऑन लोड लोड केलं जातं. ठीक आहे. पिक्चर इमेज म्हणा. नेक्स्ट काय, ऑन यू लोड इट occurs when document web page unloaded. ठीक आहे. जावास्क्रिप्ट बिल्ट इन ऑब्जेक्ट्स, हा पुढचा पुन्हा थिअरी पार्ट. ठीक आहे. काही कोड असते फक्त. JavaScript has several built-in core language objects. These built-in objects are available regardless of window content and operates independently for whatever page browser has loaded. These objects provided different properties methods are useful while creating live web page. String object. String is used to store zero or more characters of text with a single or double quotes. म्हणजे काय, स्ट्रिंग ऑब्जेक्ट काय आहे? की तुम्ही जे बघता ना, एखादं टेक्स्टला ते डबल इन्व्हर्टेड कॉमर्स मध्ये, ठीक आहे, हे असं, ठीक आहे, किंवा सिंगल इन्व्हर्टेड कॉमर्स मध्ये, त्याला काय म्हणतात, स्ट्रिंग ऑब्जेक्ट म्हणतात. ठीक आहे. प्रॉपर्टी डिस्क्रिप्शन लेंथ रिटर्न्स द नंबर ऑफ कॅरेक्टर्स इन स्ट्रिंग. ठीक आहे. मेथड काय, डिस्क्रिप्शन cat returns the character at the specified position. ठीक आहे. इंडेक्स ऑफ इंडेक्सिंग रिलेटेड. ठीक आहे. लास्ट इंडेक्स लास्ट इंडेक्स रिलेटेड. ठीक आहे. सबट्रॅक्ट रिटर्न्स द कॅरेक्टर्स रिलेटेड. ठीक आहे. सबस्ट्रिंग रिलेटेड. ठीक आहे. या गोष्टी इझी, ठीक आहे, म्हणून सांगत नाही मी. ट्रिम रिलेटेड. ठीक आहे. म्हणजे जे कॅरेक्टर्स त्यांचं काय स्पेसिफिकेशन ते सांगितलं, म्हणजे त्यांचं काय वैशिष्ट्य आहे. एक्झाम्पल एक बघा, वेअर ठीक आहे, वेअर स्ट्रिंग इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, म्हणजे हा शब्द घेतला डबल इन्व्हर्टेड कॉमर्स मध्ये. डॉक्युमेंट डॉट राईट लेंथ ऑफ स्ट्रिंग इक्वल टू प्लस स्ट्रिंग. ठीक आहे. डॉक्युमेंट राईट and output length of a string is 22. Substring is technology. Math object. The built-in math object includes mathematical consistent functions. You do not need to create it. ठीक आहे. याचं एक एक्झाम्पल आहे फक्त. त्याच्यानंतर काय, मेथड डिस्क्रिप्शन. पुढचा पार्ट जो आहे तो मेन नाही. ठीक आहे. ABS returns the absolute value of a number. CBRT returns the cube root of a number. CEL next integer greater than or equal to the given number. ठीक आहे. Lower returns the next integer less than or equal to the given number. Max maximum value, minimum value, powered value, random value and squared value. ठीक है. नंबर. त्याच्यानंतर काय, डेट ऑब्जेक्ट. द डेट ऑब्जेक्ट इज यूज टू क्रिएट डेट अँड टाइम व्हॅल्यूज. डेट अँड टाइम व्हॅल्यू साठी क्रिएट करतात. इट क्रिएटेड युझिंग द कीवर्ड्स. देअर आर डिफरंट वेज टू क्रिएट न्यू ऑब्जेक्ट. करंट डेट न्यू डेट. करंट डेट न्यू डेट म्हणजे सेकंड डेट स्ट्रिंग. त्याच्यानंतर काय, परत काय, इमेज डिस्क्रिप्शन. गेट डेट रिटर्न्स द डे ऑफ द मंथ. गेट डे फुल इयर 4 डिजिट वगैरे. ठीक आहे. आणि आवरली मिनिटाचे डेट्स वगैरे ते दिले. ठीक आहे. मंथ्स वगैरे. म्हणजे काय, गेट सेकंड रिटर्न द सेकंड्स फ्रॉम 59. गेट 59 सॉरी गेट टाइम. नाऊ सेट डेटचं दिले, सेट फुल इयरचं दिले, सेट आवर्सचं दिले, सेट मिनिट्स दिले, सेट मंथचं दिले, सेट सेकंड्स दिले, सेट टाइम्स दिले. ठीक आहे. या गोष्टी इझी, ठीक आहे, वाचून लगेच कळतात. म्हणजे समजा सेट आवर शब्द याच्यातून कळून जातं की आवर्स रिलेटेड काहीतरी. ठीक आहे. सेट मिनिट शब्द कशा रिलेटेड मिनिट शब्द आहे. सेट मंथच्या रिलेटेड कशाचे मंथच्या रिलेटेड. ठीक आहे. नंबर ऑब्जेक्ट. It helps to us to work with numbers first. Primitive values like 34 or 3.14. ठीक आहे. नंबर्स बरोबर आपण काम करू शकतो याच्यामध्ये. ठीक आहे. प्रॉपर्टी डिस्क्रिप्शन. मिनिमम व्हॅल्यूचं लार्जेस्ट मिनिमम व्हॅल्यू म्हणजे कमी व्हॅल्यू, मॅक्सिमम सगळ्यात जास्त. नॅन म्हणजे रिप्रेझेंट नॉट अ नंबर व्हॅल्यू. इज इंटिजर म्हणजे एक इंटिजर एक. ठीक आहे. पॅर्स फ्लोट. फ्लोट म्हणजे एखादा पॉईंट मधला नंबर आहे. पार्स म्हणजे इट कन्वर्ट्स अ गिवन स्ट्रिंग इनटू इंटिजर नंबर. इट्स फिक्स्ड. ठीक आहे. एक फिक्स नंबर. एक अरे ऑब्जेक्ट. अन अरे ऑब्जेक्ट इज दॅट कॅन स्टोअर अ कलेक्शन ऑफ आयटम्स. म्हणजे काय, याच्यामध्ये काय तयार होता, एक कलेक्शन ऑफ आयटम्स. अरे म्हणजे काय असतं, ज्याच्यामध्ये खूप सारे आयटम जे आहेत ते स्टोअर केले जातात. जावास्क्रिप्ट अरेज आर यूज टू स्टोअर मल्टिपल व्हॅल्यू सिंगल सिंगल व्हेरिएबल. खूप साऱ्या व्हॅल्यूज एका सिंगल व्हेरिएबल मध्ये हे केलं जातं, स्टोअर केलं जातं. ठीक आहे. A special variable which can hold more than one value at a time. Arrays become really useful to you when you need to store large amount of data of same type. You can create an array. ठीक आहे. Array मध्ये आपण हा सगळा डेटा कलेक्ट करू शकतो. ठीक आहे. Where fruits array new arrow. ठीक आहे. You can access set the items. ठीक आहे. इथं दाखवलं तुम्हाला. ठीक आहे. याच्यामध्ये आपण मल्टिपल आयटम्स ऍड केले बघा. मँगो, ऍपल, ऑरेंज, ग्रेप्स. मल्टिपल आयटम्स ऍड केले array मध्ये. ठीक आहे. Array by referring to the index number and the index of the first element of the array is 0. ठीक आहे. फर्स्ट एलिमेंट. आणि तेच एक्झाम्पल देत मग. ठीक आहे. याच्यानंतर काय, प्रॉपर्टी डेफिनेशन. इंडेक्स द प्रॉपर्टी रिप्रेझेंट झिरो बेस इंडेक्स ऑफ द मॅच इन द स्ट्रिंग. झिरो बेस आहे. ठीक आहे. लेंथ रिफ्लेक्ट नंबर ऑफ एलिमेंट्स इन द अरे. ठीक आहे. नंबर दाखवतो. मेथड डिस्क्रिप्शन. कॉन्कॅट जॉईन टू ऑर मोर अरेज
कॉपी विथ कॉपीज ॲरे, ठीक आहे. हे जास्त इम्पॉर्टंट नाही, म्हणून जास्त मी मान देत नाही, ठीक आहे, म्हणजे जास्त वेळ देत नाही. मेथड डिस्क्रिप्शन. फाइंड रिटर्न द व्हॅल्यू ऑफ द फर्स्ट एलिमेंट इन ॲरे दॅट satisfies a test in testing. For each, calls a function for each array element. Index of search the array for an element returns its position. Is array checks whether an object is array. Pop removes the last element of an array and returns that element. Push adds new element to the end of the array. ठीक आहे. न्यू एलिमेंट ऍड केला जातो. त्याच्यानंतर काय पुश आहे, रिव्हर्स आहे, सॉर्ट आहे. प्रोग्राम युजिंग ॲरे ऑब्जेक्ट. आता ॲरे ऑब्जेक्ट प्रोग्राम ॲरे मध्ये काय होतं, मल्टिपल गोष्टी ऍड केल्या जातात, ठीक आहे. डॉक टाइप HTML, ठीक आहे. हे बघा इथं मल्टिपल गोष्टी ऍड केल्या गेल्या, ठीक आहे. या एका प्रोग्राम मध्ये मल्टिपल गोष्टी ऍड केल्या गेल्या आहेत, ठीक आहे. एकाच गोष्टीमध्ये, एकाच ह्याच्यामध्ये, एकाच लाईन मध्ये, ठीक आहे. एकाच प्रोग्राम मध्ये मल्टिपल गोष्टी ऍड करायला काय म्हटलं आता, ॲरे म्हटलं जातं, ठीक आहे. आणि याचा आउटपुट या व्हॅलिडेशन प्रोग्राम युजिंग जावास्क्रिप्ट. तोच प्रोग्राम आहे, तो जावास्क्रिप्टच्या फॉर्म मध्ये पण दिला आपल्याला, ठीक आहे. त्याचा आउटपुट याची समरी, ठीक आहे. जेव्हा एक्झाम येईल तेव्हा याची IMP क्वेश्चन देऊन टाकणार आहे. नेक्स्ट चॅप्टर आपला इमर्जिंग टेक्नॉलॉजी, ठीक आहे. आता हे आपण नेक्स्ट याला बघू, ठीक आहे.